तुम्हाला या स्लाईडवरती जे दिसतंय ते एक प्रचंड अवकाश आहे असं ध्यानात घ्या. हे एक प्रचंड अवकाश आहे. ह्या अवकाशामध्ये अनेक सूर्यमाला होत्या, आहेत आणि असतील. या अवकाशाला ना आदी ना अंत. हे अवकाश तसंच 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 पसरलेलं आहे. काळाचं बंधन नसलेलं. दिस इज अ स्पेस. पैस हा शब्द स्पेस वरूनच आलाय. म्हणून ज्ञानेश्वर हे पैसाला टेकून बसले. तो स्पेस. या पोकळीमध्ये सॉलिड पार्टिकल्स आणि स्पेस ह्याच्यात फरक नाही. आपल्याला फिजिक्स काय सांगतं? पार्टिकल्स बिकम स्पेस, स्पेस बिकम्स पार्टिकल. क्वांटम मेकॅनिक्समधली थिअरी आपल्याला सांगते की दे आर इंटरचेंजेबल. अध्यात्म आपल्याला सांगतं अव्यक्त आणि व्यक्त या दोन्ही गोष्टी एकमेकांमध्ये मिसळलेल्या आहेत. म्हणून क्वांटम थिअरीज आणि वेदांत याच्यामध्ये खूप महत्त्वाचं साम्य आहे. अल्बर्ट आइन्स्टाईननी त्यांच्या शेवटच्या दिवसामध्ये युनिटरी फील्ड नावाची एक संकल्पना डेव्हलप केली होती. ती युनिटरी फील्डची संकल्पना फ्रिजिड कॅप्रा या फिजिसिस्टनी नंतर असं सांगितलं की आपल्या वेदांत तत्त्वज्ञानामधलं ब्रह्म, ताओ या ब्रह्मकाया बुद्धांची या सगळ्या कल्पना आइन्स्टाईनच्या युनिटरी फील्डशी निगडीत आहेत. वेदांताच्या भाषेमध्ये हे जे अव्यक्त आहे, इट्स अ क्रिएटिव्ह व्हॉइड, इट्स अ क्रिएटिव्ह स्पेस, इट हॅज ऑल द पोटेन्शियल्स फॉर क्रिएशन. आणि हे जे क्रिएशन आहे ना, निर्मितीच्या सर्व शक्यता असलेली ती स्पेस आहे, ते अव्यक्त आहे. हे ऊर्जा असलेलं अवकाश आहे. ही पोटेन्शियल ऊर्जा आहे, ही आद्य ऊर्जा आहे. याला अध्यात्म म्हणतं ब्रह्मचैतन्य. म्हणजे इट्स अ स्पेस विथ एनर्जी. आता हे अव्यक्त जर घटित झालं तर काय होईल ते बघूया. ही अगदी सोपं बिग बँग अत्यंत ढोबळपणे दाखवलेलं आहे. अत्यंत ढोबळपणे. म्हणजे जर तो काळा रंग हा संपूर्णपणे अव्यक्त होता, त्याच्यामध्ये ती प्रोटीन्स एकत्र येऊन 14 अब्ज वर्षांपूर्वी जी विश्वनिर्मितीला सुरुवात झाली. आमचे डॉक्टर रवींद्र थत्ते सर फार छान लिहितात. ते असं लिहितात, ब्रह्म फुटलं. ते म्हणतात हे जग निर्माण कसं झालं तर ते म्हणतात ब्रह्म फुटलं. ब्रह्म फुटलं म्हणजे काय की त्यामधून काहीतरी व्यक्त गोष्ट निर्माण झाली. ज्या वेळेला तो पांढरा ठिपका आला त्या वेळेला द्वैत तयार झालं. काळा आणि पांढरा म्हणजे द्वैत. त्याच्या आधी एकच तो सगळा रंग होता, तिथे द्वैत तयार झालं आणि तिथून विश्व अवस्थेपासून विश्व व्यवस्था तयार झाली. बघा, फक्त काळं म्हणजे विश्व अवस्था, काळ्यावरती पांढरा डॉट म्हणजे विश्व व्यवस्थेला सुरुवात. लक्षात आलं इथपर्यंत? आता ही जी विश्वस्फूर्ती आहे याला इंटरेस्टिंगली आपल्या उपनिषदांमध्ये मातरिश्व असं म्हटलेलं आहे. मातरिश्व याचा अर्थ अवकाशात विस्तारत जाणारा वायू किंवा प्राणतत्व असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हा जो मातरिश्वा होता तिथपासून हे सूक्ष्म घटित रूप सुरू झालं आणि त्यानंतर आजपर्यंत जी सृष्टी निर्माण झाली ती ज्या क्रिएटिव्ह फोर्सने निर्माण केली त्या व्यक्त रूपा पाठीच्या क्रिएटिव्ह फोर्सला म्हणतात ईश. म्हणजे ब्रह्मन आणि ईश याच्यातला फरक परंपरा आपल्याला असं सांगते. ब्रह्मन हे संपूर्ण अव्यक्त. व्यक्त सृष्टी जी निर्माण झाली त्या बिग बँग पासून आत्तापर्यंत या सगळ्याच्या मागे असलेली मूलभूत सर्जनाची प्रेरणा म्हणजे ईश. पहिली गोष्ट, ईश म्हणजे व्यक्ती नाही. ईश ही एक संकल्पना आहे. नंतर आपण तिचं व्यक्तिरूप कसं आलं वगैरे ते सगळं बघू. पण ईश ही संकल्पना म्हणजे अव्यक्तातून व्यक्ताकडे येणं. ब्रह्मन आणि ईश. आता मी तुम्हाला ना एक फारच इंटरेस्टिंग फोटोग्राफ दाखवतो. तो खरा फोटोग्राफ आहे, खरा. आणि तुम्ही आधीच्या 2 स्लाइड्स बरोबर हा खरा फोटोग्राफ ताडून बघा.
तुम्ही जर डोळे ताणून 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 या फोटोग्राफच्या मध्ये जो एक प्रकाशाची एक रेष दिसते, त्याच्या साधारण मध्यभागी एक पांढरा डॉट तुम्हाला दिसतोय, हे खरा फोटोग्राफ आहे. हा फोटोग्राफ वॉयेजर 1 ने घेतलेला आहे. वॉयेजर 1 ने पृथ्वीपासून 6.4 बिलियन किलोमीटर वरून घेतलेलं हे पृथ्वीचं छायाचित्र आहे. आता तुमच्या लक्षात येईल मी काय म्हणत होतो ते. बघा रिलेटिव्ह रियालिटी कशी आहे. हीच आपली पृथ्वी, ही आपल्याला तिथून किती कणमात्र दिसते आहे ते जरा बघा. हा जो फोटोग्राफ आहे याच्या वरती लिहिलंय द पेल ब्ल्यू डॉट. कार्ल सगान नावाचा खूप मोठा फिजिसिस्ट होता, खगोलशास्त्रज्ञ होता, त्याने लिहिलेल्या पुस्तकाचं हे टायटल आहे. आणि तो त्याच्यामध्ये असं म्हणतो की जरा विचार करा की तुम्ही कुठे राहतात. तुमचा छोटा आय, तुमचा मोठा आय, तुमचा बिंदू, हे सगळे या सगळ्यामध्ये कुठे ते जरा बघा हो. अतिशय सुरेख असं 3 मिनिटाचं कार्ल सागानचं खूप छान असं लेक्चर आहे. त्याच्या शेवटी तो म्हणतो, एव्हरी सेंट अँड एव्हरी सिनर इन द हिस्ट्री ऑफ अवर स्पीशीज लिव्ड देअर ऑन अ मोट ऑफ डस्ट सस्पेंडेड इन अ सनबीम. धुलीकण, प्रकाश झोतामध्ये हेलावणारा धुलीकण म्हणजे आपली अख्खी पृथ्वी आहे. ह्याच्याकडे तुम्ही पहा असं तो तुम्हाला सांगतो. म्हणजे आता हा जो पेल ब्ल्यू डॉट आहे बघा ना, आजूबाजूचं सगळं अव्यक्त आहे आणि त्या अव्यक्तामधला तो पेल ब्ल्यू डॉट इज व्यक्त. आणि ते व्यक्त म्हणजे तुमचं आमचं सगळं जग. म्हणून ते जे अव्यक्त आहे ते ब्रह्मन आणि जे व्यक्त आहे तो ईश. इतकं सोपं आहे. त्यामुळे जेवढं काही अव्यक्त आहे त्या सगळ्यामध्ये ब्रह्मन आहे. आणि म्हणून गणिताच्या भाषेत बोलूया की अनंत म्हणजे इन्फिनिटी आणि शून्य. शून्य आणि अनंत दोन आहेत की नाही गोष्टी. अनंत म्हणजे इन्फिनिटी म्हणजे ब्रह्म, त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटीची सुरुवात म्हणजे शून्य. मजा बघा, या शून्याच्या एका बाजूला जर तुम्ही आकडे लावत गेलात तर त्याची व्हॅल्यू वाढते. दुसऱ्या बाजूला जर आकडे लावत गेलात तर त्याची व्हॅल्यू शून्यच राहते. एका बाजूला सृष्टी आहे, दुसऱ्या बाजूला अनंत आहे. एका बाजूला ईश आहे, दुसऱ्या बाजूला ब्रह्मन आहे, मध्ये शून्य आहे. म्हणून तत्वज्ञानामधलं शून्य आणि गणितामधलं शून्य याच्यामध्ये खूप महत्वाचं साम्य आहे. मी जे तुम्हाला मगाशी म्हणालो की आपल्याकडे तत्वज्ञान आणि गणित या दोन्ही गोष्टी एकमेकांच्या सोबत गेल्या. म्हणून आता हे एका बाजूला अनंत, एका बाजूला शून्य. आता उजव्या बाजूचे आकडे, डाव्या बाजूचे आकडे, म्हणजे व्यक्त जेव्हा झालं ना शून्य, तेव्हा त्याला स्वतःची उत्पत्ती, स्थिती, लय अशी गती मिळाली. आता आपण कुठे आलो बघा. आता आपण कुठल्या गतीकडे आलो? काल जे आपण केलं त्या गतीकडे आलो. जेव्हा आपण त्या व्यक्तामध्ये आलो आणि जीवसृष्टी निर्माण झाली तेव्हा तिला स्वतःची लय मिळाली. आणि कालचा नटराज आठवा, त्याच्यामध्ये आपल्याला उत्पत्ती, स्थिती आणि लय हे सगळं सृष्टीचं चक्र त्याच्यामध्ये निर्माण झालं. या सगळ्याला चालवणारी जी प्रेरणा, तिला म्हटलं गेलं हायर इंटेलिजन्स. आणि हा जो हायर इंटेलिजन्स आहे, जो तुमच्या आणि माझ्या मर्यादित मेंदूच्या बाहेरचा इंटेलिजन्स आहे, त्याला म्हटलंय ईश. त्यामुळे हा हायर इंटेलिजन्स आहे. हा काही आपल्याला हे असलेला काय तोंड, 4 हात वगैरे असलेला तो नाही. हे आपलं लक्षात ठेवलं पाहिजे. आता मजा बघा. हां, आता कळायला बघा कसं आहे. एक आहे ब्रह्मन. ब्रह्मन म्हणजे काय की ते अनादि अनंत असं अवकाश आहे, ज्याच्यामध्ये सगळे आले आणि गेले काळ, त्या सगळ्यामधून ते गेले. ईश शक्ती म्हणजे त्याला म्हटलंय परमात्मा. मग तुम्ही आणि मी यांना काय म्हटलंय? जीवात्मा. म्हणजे हे लक्षात आलं. आणि या प्रत्येक जीवात्माच्या मधला मी हा आता आपण उलट जाऊ. मी जो आहे की नाही तो कॅपिटल आहे, मेड अप ऑफ स्मॉल आईज, तो म्हणजे मी आहे. मग माझ्या असं लक्षात येतं की अरे मी म्हणजे शरीर नाही, मी म्हणजे मन नाही, मी म्हणजे माझ्या उपाधी नाही. मग
माझं मन मला सांगतं की संपूर्ण सृष्टी ज्या एका यंत्रणेचा भाग आहे त्याचाच तू एक आविष्कार आहेस. म्हणजे त्या ईश शक्तीचा आविष्कार हा माझ्यामध्ये आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मग आपल्याला सांगतात की तो जो अव्यक्त आहे, ते जे ब्रह्मन आहे, ते तर तूच आहेस. कारण जे अव्यक्त आहे ती स्पेस सुद्धा तुझ्यात आहे. आता तुम्हाला अशी कशी स्पेस आपल्यात असेल? त्या ब्रह्मनची स्पेस आपल्यामध्ये कशी बरं असेल हे आपल्याला कळायला जरा कठीण जातं, पण त्याच्याकडे मी थोड्या वेळाने येतो. मग आता या विचार आणि भावनांचं भान हे मला कसं आणता येईल त्या गोष्टीकडे आपण येऊया की थिंकिंग अवेअरनेस कसा वाढवावा. आता बघा, आपल्याला छान सांगितलं गेलेलं आहे, जे आपल्या समोर दिसणारं व्यक्त असं जग आहे ते कसं आहे? परिवर्तनीय आहे. परिवर्तनीय आहे ना, जे काल आहे ते आज नाही, ते आज आहे ते उद्या नाही, हे परिवर्तनीय आहे. हे सतत परिवर्तनीय आहे. त्याला बुद्धाने म्हटलंय अनित्य, त्याला वेदांताने म्हटलंय मिथ्या. म्हणजे जे सतत फिरतंय ते. हा अश्वत्थ वृक्ष, या अश्वत्थ वृक्षामध्ये असं म्हटलेलं आहे की हा वृक्ष हा कधीच स्थिर नाही आहे. या अश्वत्थ वृक्षाची इतकी गती आहे की त्याच्यामध्ये उत्पत्ती, स्थिती आणि लय हे सतत चालू आहे. म्हणून आपल्याला असं ते सांगतात, ज्ञानेश्वरांनी अश्वत्थाचं वर्णन करताना भिंगरीची उपमा दिलेली आहे. भिंगरी जेव्हा फुल स्पीडमध्ये चाललेली असते तेव्हा ती अत्यंत गतिमान असूनही तुम्हाला आणि मला दिसायला अत्यंत स्थिर दिसते. आणि तुम्ही आणि आम्ही काय करतो की या परिवर्तनीय अशा जगाला अपरिवर्तनीय मानायला सुरुवात करतो. म्हणजे तुम्ही आणि आम्ही असं म्हणतो की जे तुमचं आणि माझं रिलेटिव्ह कॉन्स्टंट आहे ना, तेच कॉन्स्टंट आहे. बघा, मग असा तो मोह लक्षात घ्या, हे मला मिळवलंच पाहिजे, हे माझ्याकडे असलंच पाहिजे, हे मला घ्यायचंच आहे, हे सगळं नंतर सुरू होतं. तेव्हा आपल्याला हे इक्वेशन असं सांगतं की एका बाजूला हे जे परिवर्तनीय जग आहे, दिस इज कॉल्ड रिलेटिव्ह रियालिटी. आता ही रिलेटिव्ह रियालिटी कशी आहे ते आपण बघितलं ना. त्या सूर्यमालेकडून, व्हॉयेजरकडून बघितलं तर रियालिटी अशी दिसणार, आणि आत्ता इथे बघितलं तर रियालिटी अशी दिसणार, आणि मी माझ्यातच गुंतून असेल तर माझी रियालिटी अजूनच वेगळी दिसणार. सो रिलेटिव्ह रियालिटी इज अनित्य. वेदांत आपल्याला असं सांगतो की जे पहिल्यापासून आजपर्यंत आहे त्याला म्हणायचं ॲब्सोल्यूट रियालिटी, कारण ते अपरिवर्तनीय आहे म्हणून. आणि आता खालच्या ओळीत या, ते फार इंटरेस्टिंग आहे बघा. मग आत्मनने म्हणजे जीवात्म्याने मी काय करायचं? तुम्ही आणि मी काय करायचं नेमकं? तर तुम्ही आणि मी नेमकं काय करायचं बघा. अनित्य अशा या वास्तवात राहत असताना हे नित्य नाही असं भान ठेवायचं. की हे सतत परिवर्तनही आहे. कालचा दिवस आज नाही आहे, आजची रात्र आहे, ती उद्याची रात्र आहे. ह्याच्यामध्ये कॉन्स्टंट काही नाही आहे, हे एक लक्षात ठेवायचं. आणि कॉन्स्टंट नावाची काहीतरी क्रिएटिव्ह स्पेस आहे हे दुसरं ध्यानात ठेवायचं. म्हणजे त्या काळाच्या ओघामध्ये, त्या स्पेसच्या ओघामध्ये कितीतरी साऱ्या गोष्टी घडल्यात, घडणार आहेत, याची जाड मी ठेवायची. म्हणून मगासचा जो आपला प्रश्न होता त्याचं उत्तर आता वेदांत कसा देतो बघा. मानसशास्त्राच्या पुढे पहिलं उत्तर असं तो देतो की मी ब्रह्मन आहे, कारण माझ्यामध्ये ती स्पेस आहे. आता तुम्ही म्हणाल की माझ्यामधली ती स्पेस कुठे आहे? तर माझ्यामधली ती स्पेस खरं म्हणजे दोन स्पेसिस आहेत तुमच्यात आणि माझ्यामध्ये, की ज्या त्या ब्रह्मनच्या स्पेसिस आहेत. त्या स्पेसिसला म्हणतात आपल्यामध्ये मायटोकॉन्ड्रियल स्पेस, आणि दुसरी आहे सायनॉप्टिक स्पेस. या दोन स्पेसिस माणसाच्या शरीरातल्या अशा आहेत बघा. मायटोकॉन्ड्रियल स्पेस इतकी इंटरेस्टिंग स्पेस आहे आपल्यातली. मायटोकॉन्ड्रिया म्हणजे बायोलॉजीवाले सगळेजण त्यांनी पाहिले, म्हणजे आपण सगळ्यांनी ऐकलंय की सेलचं पॉवर हाऊस म्हणजे मायटोकॉन्ड्रिया. आपल्याला असं सांगतात की मायटोकॉन्ड्रिया पहिल्यांदा वेगळी सेलच होती आणि नंतर ती सेलमध्ये आली. आणि मायटोकॉन्ड्रियामध्ये एटीपी, एडीपी, त्या मायटोकॉन्ड्रियल स्पेस जी आहे तिच्यामधून सगळी प्रोटीन्स आणि सगळ्या सेल्स म्हणजे सगळं लाईफ निर्माण झालेलं आहे. तुमच्या आमची आज मायटोकॉन्ड्रियल ईव्ह
ही बोट्स्वाना आणि टांझानिया मधल्या एका खेड्यामध्ये आहे. सिद्धार्थ मुखर्जीचं जीन्स नावाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय बघा, ब्रह्मन आणि आपण काय बघतोय, कंटिन्युटी. तर तुमची आणि आमची इतक्या सगळ्या माणसांच्या मायटोकॉन्ड्रिया, आणि मायटोकॉन्ड्रिया इज ट्रेस्ड ओनली इन अ फिमेल, तर त्या वन्य जमातीमध्ये आजही तुमची आणि माझी मायटोकॉन्ड्रियल ईव म्हणजे कुठली, ॲडम आणि ईव मधली, दॅट मच फॉर कंटिन्युटी. म्हणजे ही जी सगळी कंटिन्युटी आहे ती लक्षात घेताना आपल्याला वेदांत असं सांगतो की मीच ब्रह्मन आहे असं समजा. म्हणजेच मी एका बाजूने ब्रह्मन आहे आणि माझ्यामध्ये ईश तत्व आहे, कारण मी या सगळ्या सृष्टीचा भाग आहे, तेव्हा ते माझ्यामध्ये असलं पाहिजे. मग आता तुम्हाला शेवटच्या 2 ओळी बघा, खूप मस्त आहेत. मला जेव्हा असं वाटेल की मी सॉलिड आहे आणि माझ्यासारखा कुणीच नाही, तेव्हा म्हणायचं की माझ्यामध्ये ईश्वराचा अंश असेल तरी मी ईश्वर नाही. म्हणजे नम्रता येते. आणि ज्या वेळेला मला भयंकर न्यूनगंड वाटेल की ज्याला आपल्याकडे काहीच नाही होत, तेव्हा म्हणायचं मी ब्रह्मन आहे. म्हणजे आपल्याला कॅपिटल आय मेड अप ऑफ स्मॉल आय वरती राहायचंय ना शेवटी. मग आपल्याला जर कॅपिटल आय मेड अप ऑफ स्मॉल आईज वरती राहायचंय, हेल्दी सेल्फ ॲक्सेप्टन्स वरती राहायचंय, तर वापरूया की हे, वापरायला काय हरकत आहे. मला जेव्हा वाटेल यार हे काहीच नाही रे, माझ्या हातात काहीच नाही, सगळं अचत बसलेलं आहे, तर काय करू मी, तेव्हा म्हणायचं अहम ब्रह्मास्मी, की माझ्यामध्ये हे सगळंच्या सगळं ब्रह्म आहे आणि मी म्हणजे फक्त एवढा बारकुसा मी नाही आहे. तर हा तो बिग बँग थिअरीपासून तो अवकाश माझ्यामध्ये आहे, माझ्या मायटोकॉन्ड्रियामध्ये, माझ्या सिनॅप्टिक स्पेसिसमध्ये, अहम ब्रह्मास्मी असं म्हणायचं. आणि ज्या वेळेला ना आयला मी कसला ग्रेट आहे ना, हे केलं ते यशस्वी झालं ते झालं, थांब जरा, तू ना या सगळ्यामध्ये आज येणार आहेस, उद्या जाणार आहेस, आणि तू ईश्वर नाही आहेस, यू आर नॉट गॉड. तर तू माणूस आहेस, आपली औकात मत भूलो. तर असं जेव्हा कॅपिटल आय वरती जायचं तेव्हा म्हणायचं तू ईश्वर नाही आहेस, स्मॉल आय वरती आलं म्हणायचं अहम ब्रह्मास्मी. सोपं आहे ना. तुमच्या आणि माझ्या आत्मविकासाच्यासाठी फार चांगली गोष्ट आहे, पण महत्त्वाची गोष्ट आहे की द कंटिन्युटी दॅट इट हॅज. म्हणून ही जी मायटोकॉन्ड्रियल ईव आहे, ही बघा, एक्सक्लुझिव्ह फिमेल ओरिजिन ऑफ ऑल मायटोकॉन्ड्रिया. तर तुमच्या आणि माझ्या 200,000 वर्षाची परंपरा या मायटोकॉन्ड्रियामध्ये आहे. ही सँड ट्राईब फ्रॉम बोट्स्वाना अँड नामिबिया. आणि तुमची आणि माझी फाउंडिंग मदर ही आजसुद्धा अस्तित्वात आहे. तेव्हा हे आपण डोक्यात घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आता जर आपण आलो आपल्या ईशावास्य उपनिषदाकडे, तर आपण हा श्लोक कसा बघायचा ते पाहूया. हा श्लोक आपल्याला असं सांगतो, ईशावास्यम इदम सर्वम, जगात जे सर्व जीवन आहे ते हे सर्व ईश्वराने वसवलेलं आहे. बघा, जगातलं हे जे सगळं जीवन तयार झालेलं आहे ते त्या ईशाने तयार केलेलं आहे. सो ऑल व्यक्त, एव्हरीथिंग दॅट इज देअर इन दिस सृष्टी इज मेड बाय दॅट ईश. म्हणून त्याच्या नावाने त्यागून तू यथाप्राप्त भोगीत जा. त्याला लक्षात ठेव आणि तुला जे मिळालंय ना ते तुझ्यापुरतं ठेव. पहिलं काय आहे बघा, ईशावास्यम इदम सर्वम म्हणजे निओकॉर्टेक्स, एकदम सगळा विस्तार आहे की हे सगळं त्याने बनवलेलं आहे. दुसरं आपल्याला काय सांगितलेलं आहे, त्याच्या नावाने त्यागून तू यथाप्राप्त भोगीत जा, म्हणजे तो कॉर्टिकल आहे. म्हणजे लुक आफ्टर युअर इंटरेस्ट अँड लुक आफ्टर द इंटरेस्ट ऑफ अदर्स. आणि मा गृधकस्य स्विद्धनम म्हणजे कोणाच्याही धनाविषयी वासना राखू नकोस, म्हणजे लिंबिक सिस्टीमला जाऊ नकोस. पहिलं म्हणजे स्वतःमधली विशालता बघ. दुसरं म्हणजे परस्पर सहकार्याचा वापर करून जे तुला मिळालं आहे त्याचा यथास्थित उपयोग घे. आणि तिसरं म्हणजे दुसऱ्याचं ओरबाडून घेऊ नकोस. म्हणजे आपल्याला बरोबर निओकॉर्टेक्स, कॉर्टेक्स आणि लिंबिक सिस्टीम मिळालं. असं जर तुम्ही जगलात तर ईश्वर भावनेने जगत आहात असे म्हणावे.